वेलकम टू मराठा विद्याप्रसारक समाज अभिनव बाल विकास मंदिर उत्तम नगर सिडको नाशिक। बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जो पहिला धडा बघतो ईव्हीएचचा आवर एन्व्हायरमेंट, त्याचा आज सेकंड पार्टचा अभ्यास आपण आज करणार आहोत। तत्पूर्वी आपण मागच्या भागात काय काय शिकलो त्याचा अभ्यास आधी करूया। बघा, आपण मागच्या भागात बघितलं होतं की परिसरात असणारे घटक, त्यामुळे परिसराची सुंदरता किती प्रमाणात वाढते, त्याचबरोबर परिसरात काय काय कोणत्या गोष्टी आढळतात याचा अभ्यास आपण केला होता। त्याचबरोबर स्पॅरो अँड रोड साईड स्टोन म्हणजे दगड आणि चिमणी यांच्यातला जो काही डिफरन्स होता त्याचासुद्धा अभ्यास आपण मागच्या भागात केला होता। आणि त्याचबरोबर शेवटचा जो घटक आपण अभ्यासला होता तो होता लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंग थिंग, म्हणजे लिव्हिंग थिंग्स म्हणजे सजीव आणि नॉन लिव्हिंग थिंग्स म्हणजे निर्जीव। या सर्व उदाहरणांचा आपण अभ्यास मागच्या भागात केला होता। चला तर मग बघूया, आज तुम्हाला ह्याच भागावर आधारित काही छोटेसे प्रश्न आहेत ते मी विचारतो। कॅन यू टेल आर द थिंग्स इन दिस पिक्चर्स लिव्हिंग ऑर नॉन लिव्हिंग? तुम्हाला सोबत एक चित्र दाखवण्यात येईल, त्याच्यातले जे काही घटक आहेत ते लिव्हिंग आहेत की नॉन लिव्हिंग आहेत हे तुम्हाला ओळखायचं आहे। त्याचबरोबर इफ इट इज अ लिव्हिंग थिंग्स, इज इट अ प्लांट ऑर ॲन ॲनिमल? जर ते लिव्हिंग थिंग असतील तर ते प्राणी आहेत की वनस्पती याचाही तुम्हाला ओळख करायची। बघा, मग सोबत दिलेल्या चित्रात तुम्हाला बरेच चित्र दिसत आहेत। झाड असेल, ससा असेल, बेडूक असेल, सिलेंडर असेल, म्हणजे प्लांट्स आहेत, रॅबिट्स आहेत, फ्रॉग आहे, सिलेंडर आहे। या सगळ्यांचं बघा, तुम्ही जर ओळख काढली तर काय होतं बघा, लिव्हिंग आणि नॉन लिव्हिंगमध्ये तुम्हाला डिफरन्स करायचं। मग आता प्लांट्स आहे, पहिला लिव्हिंग आहे, त्यानंतर रॅबिट आहे, ते पण लिव्हिंग आहे पण काय ॲनिमल आहे। नंतर फ्रॉग आहे, ते सुद्धा लिव्हिंग थिंग्स आहेत पण ते काय ॲनिमल। नंतर सिलेंडर आहे, सिलेंडर हे नॉन लिव्हिंग थिंग्स आहेत। ओके, त्यानंतर बघूया आपण द रिलेशनशिप बिटवीन ऑल थिंग्स इन द एन्व्हायरमेंट। वॉटर अँड एअर आर अ पार्ट ऑफ द एन्व्हायरमेंट. ऑल लिव्हिंग थिंग्स नीड देम. लिव्हिंग थिंग्स ऑल्सो नीड फूड. दे गेट देअर फूड फ्रॉम द एन्व्हायरमेंट. पाणी आणि हवा हा सुद्धा आपल्या परिसरातलाच एक घटक आहे आणि सर्व सजीवांना त्याची गरज आहे। त्याचबरोबर सर्व सजीवांना अन्नाची सुद्धा गरज आहे। मग हे सुद्धा अन्न असेल, हवा असेल, पाणी असेल, हे सर्व जे काही घटक आहेत हे त्यांना कुठून भेटत असतात? आपल्या परिसरातूनच भेटत असतात। सोबत दिलेल्या चित्रात तुम्हाला प्लांट्स आहेत, ॲनिमल्स आहेत आणि ह्युमन बिंग्स आहेत, हे सर्वांना जे काही लिव्हिंग थिंग्सला लागणाऱ्या ज्या काही गोष्टी आहेत तिथं तुम्हाला हे चित्राद्वारे दिसत आहेत। Whatever living things need to survive, they get from their environment. Birds build nests, they need cotton, twigs and threads to build them. They get these things from the environment. बघा, पक्षी असतील, प्राणी असतील किंवा माणसं असतील, त्यांना जे काही लागणारे घटक आहेत ते आपल्या परिसरातूनच भेटत असतात। मग पक्ष्यांना घरटं बांधण्यासाठी जे काही कॉटन लागत असेल, ट्विग्स लागत असेल, थ्रेड्स लागत असेल, कॉटन म्हणजे कापूस, ट्विग्स आणि थ्रेड्स म्हणजे काय धागे, काड्या, हे सुद्धा त्यांना कुठून भेटत असतात? आपल्या परिसरातूनच भेटत असतात। ह्युमन बीइंग्स यूज सो मेनी थिंग्स फ्रॉम द एन्व्हायरमेंट. वी गेट कॉटन, वूल अँड सिल्क फ्रॉम आवर एन्व्हायरमेंट. वी वीव क्लॉथ फ्रॉम देम. ह्युमन बीइंग्स म्हणजे आपण काय करतो? आपल्याला सुद्धा बरेच गोष्टी ह्या परिसरातूनच भेटत असतात। मग त्याच्यातलं कॉटन असेल, ऊल असेल, सिल्क असेल, हे सगळं काय करतो? आपण परिसरातूनच भेटत असतो। वी वीव क्लॉथ फ्रॉम देम, त्याच्यापासून आपण कपडे शिरतो। वी मेक थिंग्स लाईक मॅट्स, बास्केट, पेपर फ्रॉम मटेरियल इन अवर एन्व्हायरमेंट. वी बिल्ड हाऊसेस युझिंग क्ले अँड स्टोन अँड वूड. दिस मटेरियल टू वी गेट फ्रॉम अवर एन्व्हायरमेंट. आता कपडे झालं किंवा आपल्या परिसरातून आपल्याला मॅट्स बनवायचे असतील, बास्केट असतील, पेपर असेल, हे सगळं जे काही मटेरियल बनवण्यासाठी जे काही साहित्य लागतं ते आपल्या एन्व्हायरमेंटमध्येच आपल्याला भेटत असतं। मग आपल्याला घर बांधणं असो, त्यासाठी लागणारी माती असेल, दगड असेल, लाकडं असतील, हे सुद्धा आपल्याला कुठून भेटत असतं? आपल्या परिसरातूनच भेटत असतं। या ठिकाणी बघा, परिसरातून भेटणारे काही वस्तू आणि त्यापासून बनवणाऱ्या काही वस्तूंची चित्र तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत। The seeds of some plants are scattered by the wind. As a result, seedlings of those plants grow in new places. Thus, plants to get help from their environment. The seeds of some plants are scattered. Scattered या ठिकाणी पुन्हा एकदा नवीन शब्द आला आहे तुम्हाला। Scattered म्हणजे काय? विखुरणे, पसरणे,
आणि विंड म्हणजे काय, वारा. जोराचा वारा ज्या वेळेस येतो त्यावेळेस झाडांची जी काही बिया असतील, झाडांवरती असणाऱ्या बिया, या जोराच्या वाऱ्यामुळे विखुरल्या जातात, पसरतात, दुसऱ्या ठिकाणी जातात. त्याच्यामुळे काय होतं, त्या बिया दुसऱ्या ठिकाणी लागतात. म्हणजेच आपण म्हणू शकतो की वनस्पतीसुद्धा पर्यावरणाला, आपल्या परिसराला मदतच करत असतात. वाऱ्यामुळे त्या बिया दुसऱ्या ठिकाणी जातात आणि दुसऱ्या ठिकाणी तीच झाडं तिथं लागतात. लिव्हिंग थिंग्स टेक मेनी थिंग्स फ्रॉम देअर एन्व्हायरमेंट. व्हॉट इफेक्ट डज दॅट हॅव ऑन द एन्व्हायरमेंट. लिव्हिंग थिंग्स म्हणजे आपण सर्व, आपण जेवढे काही सजीव आहेत त्यांना सगळ्या लागणाऱ्या गोष्टी जर आपल्या परिसरातून भेटत असतात, त्याचा पर्यावरणावर काय परिणाम होत असेल. तर बघा, पर्यावरणावर खूप मोठा परिणाम होत असतो. आपण ह्या सगळ्या लागणाऱ्या आपल्याला वस्तू आपण काळजीपूर्वकच वापरला पाहिजे. आता सोबत एक चित्र दाखवलं आहे बघा. वनस्पती पर्यावरणाला कशी मदत करतात. बिया, फुलांच्या बिया खाली पडतात, काही बिया वाऱ्यामुळे जोरात उडून जातात, पाण्यावरनं वाहणाऱ्या बिया असतील ते दुसऱ्या जमिनीवर जाऊन पडतात. त्याचबरोबर प्राणीसुद्धा बघा, प्राणीसुद्धा इकडून तिकडे जर काही गेले तर त्यांच्या असणाऱ्या बिया ह्या दुसऱ्या ठिकाणी ते लावू शकतात. Animals like vultures and foxes eat the flesh of dead animals. Thus, they clean the environment while they satisfy their hunger. आता काही जे प्राणी आहेत, व्हल्चर्स आणि फॉक्सेस, गिधाड असतील, कोल्हे असतील, हे काय करतात, मेलेल्या प्राण्यांचं मांस खातात. फ्लेश म्हणजे काय, मांस. मग ते काय करतात, मेलेल्या प्राण्यांचं मांस खातात. त्याच्यामुळे आपण ते म्हणू शकतो की आपण ते पर्यावरणालाच मदत करत असतात, कारण का परिसर स्वच्छ करण्याचं काम ते करत असतात. त्याचबरोबर त्यांची भूकसुद्धा पूर्ण होते आणि परिसरसुद्धा, आपला पर्यावरणसुद्धा स्वच्छ ठेवण्यास ते मदत करत असतात. सोबत दिलेल्या चित्रात व्हल्चर्स आणि फॉक्सेस इट द फ्लेश ऑफ डेड ॲनिमल्स म्हणजे मेलेल्या प्राण्यांचं मांस खाताना तुमचे चित्र ते बघू शकतात. Remains of dead animals decay. They mix with the soil. Leaves fall off trees. They too rot and get mixed in the soil. This makes the soil fertile. Plants get nourishment from fertile soil. Remains of dead animals decay. म्हणजे काय, मेलेल्या प्राण्यांचे जे काही कुजलेलं भाग असेल किंवा झाडांची पडलेली पानं असतील, ते काय होतात, मातीत पडतात, कुजतात, मिक्स होतात. त्याच्यामुळे तिथली जी काही जमीन आहे ती फर्टाईल बनते, पोषक बनते आणि त्याच्यापासून हे सगळे काही प्लांट्स गेट नरिशमेंट फ्रॉम फर्टाईल सॉईल. कसदार बनल्यामुळे ही जी काही माती कसदार बनते, त्याच्यामुळे त्या वनस्पतींना त्या परिसरातले जे काही घटक असतील, पोषक घटक त्या वनस्पतींना भेटत असतात. दस लिव्हिंग थिंग्स ब्रिंग अबाउट चेंजेस इन नॉन लिव्हिंग थिंग्स टू. मग आपण यावरून सांगू शकतो की निर्जीव वस्तूंमुळे सुद्धा सजीव वस्तूंमुळे फरक पडत असतो. सोबत दिलेल्या चित्रात बघा, या वनस्पतींना पोषक द्रव्य भेटले आणि एकाला नाही भेटलेलं. पोषक द्रव्य भेटल्यावर त्या वनस्पतीची वाढ जोमाने होते, तर पोषक द्रव्य न भेटलेल्या वनस्पतींची वाढ जोमाने होत नाही. त्यानंतर एक सुंदर असं एक मेंढीचं उदाहरण तुम्हाला या ठिकाणी सांगतो मी. शीप बॉडी इज कवर्ड विथ वूल. आपल्याला माहिती आहे सगळ्यांना, मेंढीचं जे काही शरीर आहे ते पूर्णपणे लोकरीने झाकलेलं असतं. द शीप फीड्स ऑन लिव्स ऑफ श्रब्स. As it does so, the seeds of some shrubs can get caught in its wool. When the sheep goes somewhere else, the seeds may fall off there. Thus, the sheep helps new seedlings of the shrubs to grow in many different places. In this way, the sheep, which is an animal, and the shrub, which is a plant, help each other. मेंढी बघा, ज्यावेळेस चरत असते त्यावेळेस ज्या झुडपांमध्ये ती जाणार, त्या झुडपांमधल्या ज्या काही झुडपांच्या बिया असतील त्या तिच्या अंगावर लटकतात आणि ती काही एका ठिकाणी थांबत नाही. चरण्यासाठी एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी ती जाणच असते. त्यावेळेस त्या बिया, तिच्या अंगावर लटकलेल्या बिया, लोकरीवर लटकलेल्या बिया दुसऱ्या ठिकाणी गेल्यावर दुसऱ्या ठिकाणी पडणार आणि ते झाडाची वाढ दुसऱ्या ठिकाणी पण होणार. म्हणजे आपण याचं सांगू शकतो की वनस्पती आणि प्राणी एकमेकांना कशी मदत करतात यावरून आपल्याला समजते. नेहमी लक्षात ठेवायचं, ऑलवेज रिमेंबर, द नीड्स ऑफ ऑल लिव्हिंग थिंग्स आर फुलफिल्ड बाय थिंग्स इन देअर एन्व्हायरमेंट. सच थिंग्स शुड नॉट बी अलाउड टू गो वेस्ट. वी मस्ट टेक केअर दॅट वी डू नॉट कॉज हार्म टू द एन्व्हायरमेंट. नेहमी लक्षात ठेवायचं, आपल्या जर सर्व गरजा आपल्या परिसरातूनच पूर्ण होत असतात
तर मग त्या वस्तूंची त्यांची काळजी घेणं हे आपलंच काम आहे. त्यांना कोणत्याही प्रकारची हानी पोचणार नाही याची काळजी जर आपण घेतली तर आपलं परिसर आणि आपलं पर्यावरण सुंदर आणि स्वच्छ राहण्यास मदत होणार आहे. धन्यवाद.